महेंद्र करिअर अकॅडमीच्या माध्यमातून सिंधुदुर्गात नुकतेच निवड झालेल्या प्रशासकीय सेवेत निवड झालेल्या काही युवाईचा सन्मान केला जातो। आपल्या सोबतीनं आपल्याच कुडाळ तालुक्यातील सोनवडे गावात राहणाऱ्या समीक्षा सोनवडेकर या तरुणाचा देखील सत्कार केला जाणार। मॅडम, खरं तर आपलं मी सर्वप्रथम या चर्चेत कोकणशाहीच्या स्क्रीनवरती स्वागत करतो, कारण की सिंधुदुर्गातला कोकणातला टक्का प्रशासनात कमी आहे अशी नेहमी बोंब केली जाते। सर्वप्रथम त्या प्रश्नाकडे तर मी येणार आहे, आपली ओळख आम्हा सर्वांना जाणून घ्यायची। नमस्कार, माझे नाव समीक्षा रामचंद्र सोनवडेकर। मी सोनवडे तर्फे हवेली तालुका कुडाळ येथील रहिवासी आहे। माझी ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी या पदी निवड झालेली आहे। फेब्रुवारी 2025 मध्ये मला नियुक्ती मिळालेली आहे। त्याचप्रमाणे मी महसूल सहाय्यक महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची महसूल सहाय्यक ही परीक्षासुद्धा पास झालेली आहे आणि पोलीस अधीक्षक कार्यालय सिंधुदुर्ग येथे मला महसूल सहाय्यक अशी पोस्टिंग मिळालेली आहे। मी सोनवडे गावची रहिवासी असून माझे शिक्षण बालपणीचे शिक्षण हे सोनवडेतर्फे हवेली पूर्ण प्राथमिक शाळा येथे झालेले आहे। त्याच्यानंतर कुडाळ हायस्कूल ज्युनियर कॉलेज येथे माध्यमिक शिक्षण मी पूर्ण केले आहे। त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण मी संत राहुल महाराज महाविद्यालय कुडाळ येथे पूर्ण केलेले आहे। BSc मॅथमॅटिक्स हा माझ्या शिक्षणाचा विषय होता। त्याच्यानंतर मला लहानपणापासून सरकारी नोकरीची खूप आवड होती की आपण सरकारी क्षेत्रात यश मिळवले पाहिजे, सरकारी नोकरी केली पाहिजे अशी माझी दृढ इच्छा होती। मग मी विचार केला आणि त्यानंतर जसे माझे ग्रॅज्युएशन पूर्ण झाले त्यानंतर मी स्पर्धा परीक्षा करण्याचा निश्चय केला की आपण स्पर्धा परीक्षा या क्षेत्रामध्ये उतरायचं आणि तिथून मी स्पर्धा परीक्षाचा जो अभ्यास असतो तो करायला सुरुवात केली। त्यानंतर 2019 मध्ये मी माझ्या अभ्यासाला सुरुवात केली। महेंद्र करिअर अकॅडमी इथे स्पर्धा परीक्षा करताना तुम्हाला एक दिशा मिळायला पाहिजे की कोणत्या दिशेला म्हणजे मार्ग मिळायला पाहिजे, कोणत्या मार्गावर तुम्ही चालू शकता, त्याचप्रमाणे तिथे यश मिळू शकतं आपल्याला। मग मला सावंतवाडी येथे महेंद्र करिअर अकॅडमी या अकॅडमीचा मला खूप बहुमोल मार्गदर्शन मिळाले। मी तिथे 2019-20 मध्ये एक दिशा मिळावी म्हणून मी 6 ते 7 महिने क्लास जॉईन केला आणि त्यानंतर तिथून मी वेगवेगळ्या परीक्षा द्यायला सुरुवात केली। जवळजवळ मी 5 ते 6 वर्ष स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत होती आणि अंतिमतः 2024 मध्ये मला या 2 पोस्ट म्हणजे ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी आणि महसूल सहाय्यक या 2 पोस्ट मला मिळालेल्या आहेत आणि सध्या मी ग्राम महसूल अधिकारी म्हणून मालवण तहसीलदार कार्यालय मालवण येथे कार्यरत आहे। धन्यवाद। खरं तर आज पालकांचा देखील सन्मान आपल्या या मंचावरती होणार आहे। महेंद्र करिअर अकॅडमीच्या वतीनं पालकांचं एकूणच या संपूर्ण विषयामधलं योगदान कसं राहिलं आहे आपल्या आणि इतर जी मुलं आहेत त्यांच्या पालकांना देखील आपण नेमकं काय सल्ला द्याल एकूणच या प्रशासकीय सेवेत येऊ इच्छिणाऱ्यांसाठी? कोणतेही जेव्हा करिअर करायचे असते तेव्हा आधी स्वतःचा आत्मविश्वास पाहिजे आणि फक्त आत्मविश्वास किंवा पैसा असून चालत नाही, तर एक जो पाठिंबा असतो, कौटुंबिक पाठिंबा म्हणतात त्याला, तर तो घरातूनच मिळत असतो आपल्याला। काही लोक डायव्हर्ट करण्याचा पण आपल्याला प्रयत्न करतात की हे नको करू ते नको करू, पण आपण जो निश्चय केला आहे आपल्याला कोणत्या क्षेत्रामध्ये करिअर करायचे आहे त्यासाठी पाठिंबा फक्त हे आपले आईवडीलच देत असतात आणि त्याच बाबतीत म्हणजे माझ्या बाबतीतसुद्धा तसेच झाले। माझ्या आईवडिलांचा मला पूर्ण पाठिंबा होता। त्यांनी मला पहिल्यापासूनच सांगितले होते की तुला ज्या क्षेत्रामध्ये यश मिळवायचं आहे किंवा तुला ज्या क्षेत्रामध्ये करिअर करायचे आहे त्या क्षेत्रामध्येच तू जा, आमचा तुला पूर्ण पाठिंबा असेल। आणि पूर्ण 5-6 वर्ष मला त्यांनी सपोर्ट केला। जे काही अभ्यासासाठी लागणारे साहित्य असेल, पुस्तकं असतील ती मला त्यांनी सर्व मिळवून दिली। माझे आईवडील आणि माझी मोठी बहीण जी आता मुंबईला मॅथमॅटिक्स प्रोफेसर म्हणून आहे तिचा मला पूर्ण पाठिंबा मिळाला आणि माझे कुटुंब हेच म्हणजे माझे आईवडील आणि माझी बहीण यांचा मला पूर्ण पाठिंबा आहे, त्यामुळेच मी आज या पदावर कार्यरत आहे। समीक्षाजी, खरं तर ना एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे जातो, कारण की आमच्या सिंधुदुर्गात एक नेहमी बोंब केली जाते की प्रशासनामध्ये सिंधुदुर्गचे मुलं का नाही आहेत किंवा सिंधुदुर्गातलेच पोरांचे अधिकारी असले पाहिजेत, बीड पॅटर्न नको, अशा पद्धतीची बोंब सध्या सिंधुदुर्गात मोठ्या प्रमाणात सुरू आहे। तुम्ही नेमकं बोंब घालणाऱ्यांना काय सांगा? हे बघा की मला तरी असं पूर्णपणे वाटतं की एखादं करिअर म्हणजे स्पर्धा परीक्षांमध्ये करिअर करणं हे कोणत्याही जिल्ह्याला मी मॅटर करत नाही, कारण कुठच्याही एका मुलाने एक मूल आहे, विद्यार्थी आहे, त्याने जर ठरवलं तर तो
स्पर्धा परीक्षांमध्ये मग तो कोणत्याही जिल्ह्याचा असू दे, त्याने स्वतः जर ठरवलं की मी अभ्यास करणारच आणि मी स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवणारच, मग तो कोणत्याही जिल्ह्याचा असला तरी तो यश मिळवू शकतो स्वतःच्या आत्मविश्वासावर आणि मेहनतीवर. फक्त एक असं झालं आहे की आता सिंधुदुर्गमधले विद्यार्थी 10वीचा बोर्ड आणि 12वीचा बोर्ड याच्यामध्ये कोकण बोर्ड प्रथम क्रमांकावर असतो. म्हणजे 10वी आणि 12वीमध्ये कोकण बाजी मारते. परंतु तीच परिस्थिती स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये पूर्णपणे विरुद्ध आहे. स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये सिंधुदुर्गचे विद्यार्थी खूप कमी प्रमाणात दिसतात. टक्केवारी फक्त 5 ते 10% कुठेतरी असेल. आता तर बघायला गेलं तर बरीच मुलं या क्षेत्रामध्ये उतरली आहे सिंधुदुर्गमधली, ते पाहून खूप आनंद होतो आहे. पण याच्या आधी फक्त 10वी आणि 12वी पुरतंच सिंधुदुर्गचं नाव असायचं, स्पर्धा परीक्षांमध्ये सिंधुदुर्गचं नाव नसायचं. तर मी आताच्या मुलांना सांगते की स्पर्धा परीक्षांचे महत्त्व तुम्ही ओळखा, त्या क्षेत्रामध्ये उतरा आणि मेडिकल किंवा इंजिनिअरिंग इथे तुमचा आवडता जो करिअर पॉईंट आहे तो निवडाच. पण स्पर्धा परीक्षांमध्ये येण्याचा जो एक स्टेटस असतो त्याला मी सरळ पूर्णपणे स्टेटसच म्हणते. कारण स्पर्धा परीक्षा, सरकारी नोकरी हे फक्त एक स्टेटस आहे, ती मानाची नोकरी असते सरकारी नोकरी म्हणजे. तर मी मुलांना हे सांगेन की मेडिकल इंजिनिअरिंगला जाण्यापेक्षा स्पर्धा परीक्षांमध्ये उतरा, जेणेकरून आपल्या महाराष्ट्र सरकारला, आपल्या भारत सरकारला तुमच्यासारखे चांगले अधिकारी मिळतील, चांगले हुशार अधिकारी मिळतील आणि आपला महाराष्ट्र किंवा आपला पूर्ण भारत सुधारण्यासाठी खूप उपयोग होईल. समीक्षा, खरं तर ना तुम्ही जी बहुमोल अशी माहिती आपल्याला पाहणाऱ्या सर्वांना दिलात, याचा उपयोग घडून सिंधुदुर्गातून खऱ्या अर्थानं अजून काही अधिकारी घडतील अशी अपेक्षा व्यक्त करायला हरकत नाही. आपण या चर्चेमध्ये सहभागी झालात, आपली निवड देखील झाली, प्रशासनात थेट लोकांच्या सेवेमध्ये गेलात. आमच्या कोकणशाही टीमकडनं आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा आहेत, आपलं अभिनंदन आहे. आपण अजून काही अशाच तरुणाईंच्या मुलाखती जाणून घेणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.